रे तू एकलं तिकडं नाही ते वही ह्या एकलोच खेळते आता ते दुसरे कोणी येऊन आणते रे दिसा नाही तुका कोणी आलं दिसा नाही आजकाल कोणी नानची केला पुरा कामा फाटी गेला एकला खेळते होय रे तू रोहित आलो गेला रे हो दुबई गेला या पहिले कुवेट आलो रे आता दुबई गेलो ग हॅपी दुबई गेला मागे तो जायला तो शिकून गेला नाही जर्मन ओ कुठून आहे तो आकाश आहे आकाश काही तो नेपाळ गेला नाही अरे तो गेला येऊकूच ना पूर्ण होय की? होई आता कोणी नांद होई केला आजकाल कोणी नांदत्या पुरा दुबई कॅनडा ऑस्ट्रेलिया इंग्लंड पुरा त्याने गेल्या मी कसं झालं गोत्ता नाही मॉरिशस स्वित्झर्लंड पुरा आणि मुना तुम्ही त्या टाइमवर खेळले साईला गेले आ टायमार आमचो खेळ कळलो रे 25 जण ये एकले दोघ जण नी 25 जण ते दोन पारा सुक्या मासलीची चटणी खाऊन पेज जेवून एका 2 वर सुरू केल्यार आंबोरीची गांठ मारता मसत खेळत रे रातीक बॉल म्हणून फातर उडयल्यात काळ का दिसाना चान्स या तुमचे खेळले चान्स रे आमच्या आणि बरं क्रिकेट खेळचे आणि प्रमुख झाले रे आणि किती झाले रे तिशीन गेले आपला पिशीन म्हणे आणि किती झाले रे सरकार रे ये राय ना ते सरकार क्रिकेट खेळतात रे सरकार नाही या आपल्या काही वसव ना केला मागूच ना सरकार क्रिकेट खेळले झाल्या बारी बरे असेल रे आमची पुरा माझी पुरा पुरा सरकार येतात रे बरोबर प्लेयर बरोबर बॉलर बरोबर बॅट्समॅन होई त्यांचं कोणी ना सांगा मी केला एक काम करे तू आवडे सरकार पहिले गेल्यार तू माका सांग जाई नाही ते क्रिकेट हा गेम खंडित हांव पहिले गेले हांव तुका सांगता सांगायचं मात्र सांगतो सांगिन असताना जाईन जायचं राव येता गेला मग काही? माका आता बेस्ट डिहायड्रेट जाता हांगा वता राव काही येत राव रे नाही रे आता क्रिकेट ग्राउंडाक आयल्या उपरांत 1-2 बॉल म्हणी खेळायचे हे होई आता मग प्राय झाल्यार कितें क्रिकेट खेळून जमणार काय असं आहे ना तू बॉलिंग बॅटिंग करता हा. म्हाका पहिले नाव सिक्सर केल्लो म्हणून सिक्सर गेलो हा तू बॉलिंग सिक्सर केल्लोचे 6 तुका आता दाखयता तुका वच रे बॉलिंग बॉलिंग जाता नाही तू बॉलिंग रे Wicket आणि आडू ना. बरो आसा रे जाय, जाय. बरो हे हंगा आउट जाईन इतल्या लावल्या आउट हंगा आउट टू जाऊन बॉल सिक्सा घेसो रे जाय राव राव घालता राव केला आमची अनेक विकेट हंगा जाईन जाय केला अंडर आर्म युअर आर्म अंडर आमकाले भुरग्यांक रे ओर आर्म गी ते रनिंग कण घेता जाईन मुझे गोत्ता नाही जाय घालता गाल येऊन दे तुझं बॉल येऊन दे रे You can see the riding on the pavement. Young kids, they're growing up in basements. Online, a whole new generation. I'ma make mine, so you better go take it. Always, they need a new replacement. Decentralized, can't contain it. We're changing lives. Oh no! एकला आलो खेळ तो गेलो अंडर आर्म घालता म्हणले रायना ये रायना खेळून म्हणे यायला आधी कोण खेळून कोणी येऊन आलं रायना अंग वैर बळे रे आवरे केल्लाम रे खेळलो तू गे तुका वयर तर राहून दिसता गे तू म्हाका सामा दिसताय रे केल्लाम सॉरी केल्लाम तुका पहिले गोत्ता लाव तुका अंडर आर्मून घालतोय शे तू एक ओवर आर्म घाल म्हणून तुझं अर्ध्याक पडले नाही अंडरवेअर अंग बरे अंडरवेअर घालूंक ना रे कंचे उस्तूर घालूंक ना रे अंगा हा
होय की ये केलं तुका त्या दिवशी सुडा सहा आम्ही उलयल्या सरकार क्रिकेट हा घेणार घेऊन हे सांगले सरकार गेलाय ना तू अहो सरकार तासा रे हा जायचंय तर सांग केला ते क्रिकेट हा घे अरे रे त्यांतू सांग्या म्हणून तू काय आयलो रे अंगा होय की केला सांग केला ए रायना हा तू काही एक गुड न्यूज असा एक बॅड न्यूज असा रे कले गुड न्यूज कले केला गुड न्यूज अंगा क्रिकेट असा रे होय की वा जाऊयात केला तर अंगा सुकले बरं तरी बारीक करूया आम्ही हा आणि एक बॅड न्यूज असा रे बॅड न्यूज कले केला बॅड न्यूज बॅड न्यूज दुसऱ्यांचे नाही रे रायना हा पाल्या अंगा राती एक टूर्नामेंट असा रे हा ताका वा पाणी बॉलर तुंतुरे हो हो You can see the writing on the pavement. Young kids, they're growing up in basements. Online, a whole new generation. I'ma make mine, so you better go take it. Always, they need a new replacement. Decentralized, can't contain it. We're changing lives, yeah, upgrading. Call it suicide of the older generation. What keeps you up at night, yeah? Make all the demons quiet, yeah. We were built to thrive, yeah. I think that we've all had enough. What keeps you up at night, yeah? Make all the demons quiet, yeah. We were built to thrive, yeah. I think that we've all had enough. Yeah, I think that we've all had enough. Sick of dealing with the old plan. They know that we're calling it wrong. You got me like, oh yeah, I think that we've all had enough. Sick of dealing with the old plan. They know that we're calling it wrong. Hey, it's too late to try to go contain it. A generation fueled by creation. We live lives on a small screen nation. We control the airwaves, no negotiation. I refuse to think we need saving. Something good will come from creation. And when we think that the world is too anxious, we'll adapt, evolve, survive, and save it. What keeps you up at night, yeah? Make all the demons quiet, yeah. We were built to thrive, yeah. I think that we've all had enough. What keeps you up at night, yeah? Make all the demons quiet, yeah. We were built to thrive, yeah. I think that we've all had enough. Yeah, I think that we've all had enough. Sick of dealing with the old plan. They know that we're calling it wrong. You got me like, oh yeah, I think that we've all had enough. Action. एका 2 ओव्हरार क्रिकेट खेळून सुरू केल्यार इगर्जीची गांठ मस्त मरसरी विकेट काले करे काले थंय पळय बॉल हांगा केताळे पण थंय 6 थंय येता होतो ना. हा तू येता पळय तू हा जायचं घालता वस आता आळे पुण्य केल्ल्या ते किरण इगर्जी वसा नाका रनिंग काणगो तुका कितले रनिंग काणगो का तितले काण घे आनी घाल तुझे पळय तो पळय आता म्हणजे 6 पळय तू Oh, see? त्याला काय करतो काही नाही तू आपले मग पळे पाच तू दिशील पाच तसं करूया निकाले पडवला
अनेक आले होते तर तोंड ब्लीच जाता गे बघ गे ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಓಕೆ ತೇವಣ್ಣಾರೆ ओके जेवणार सरकार नाही रे ते ಬೋಲ ಇಲ್ಲೋರೆ ಕ್ಯಾಮರಾ ಅಂದು ना ತಗಲಿ ना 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 एक पटी म्हाका आता गलता नाही बेंदिसता ना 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 म्हणा म्हणा तुम्ही हे कर नका